हॅलो फ्रेंड्स, तुमचे खूप खूप मनपूर्वक स्वागत आर के प्राईम किचनमध्ये। आज आपण बनवणार आहे साधे सोपे मुरमुऱ्याचे लाडू। लॉकडाऊन चालू असल्यामुळे जास्त वस्तू आपल्याला बाहेरून आणता येत नाहीत, तर कमी साहित्यात फक्त 2 वस्तूंपासूनच हे लाडू आपण घरी कसे बनवू शकतो याची साधी सोपी रेसिपी मी आज तुमच्याबरोबर शेअर करत आहे। व्हिडिओमध्ये मी बऱ्याच टिप्स अँड ट्रिक्स देणार आहे। मार्केटमध्ये जसे मिळतात कुरकुरीत लाडू मुरमुऱ्यांचे, तसेच आज आपण घरी बनवणार आहे। या ठिकाणी मी एक लाडू तुम्हाला किती कुरकुरीत झाला आहे हे दाखवत आहे। आवाजावरून तुमच्या लक्षात येईल। मुरमुऱ्यांची ही रेसिपी जर आवडली तर लाईक आणि शेअर करा। लागणारे साहित्य पाहूया। 3 वाट्या मुरमुरे, काही ठिकाणी याला चुरमुरे देखील म्हटलं जातं, आणि 1 वाटी बारीक चिरून घेतलेला गूळ। गॅसवरती पॅन ठेवलेला आहे। पॅनमध्ये 3 वाट्या मोजून मुरमुरे घालूया। मुरमुरे हवेने नरम पडले असतील तर आपल्याला हे 1 ते 2 मिनिटांसाठी या पद्धतीने परतून घ्यावे लागतील। मुरमुरे ताजे असतील खाऊन पाहायचे, जर नरम पडलेले नसतील, एकदम क्रिस्पी असतील तर ही प्रोसेस करण्याची आपल्याला आवश्यकता नाही। पहा, या पद्धतीने मुरमुरा लगेच तुटत आहे। छान असा क्रिस्पी करून घ्यायचा, त्यामुळे लाडू देखील छान क्रिस्पी लागतात खाताना। जास्त वेळ परतायचं नाही, नाहीतर त्याचा रंग चेंज होऊ शकतो आणि सतत एकसारखं हलवायचं, नाहीतर ते करपू शकतात। आता हे ताटामध्ये काढून घेऊया। त्याच पॅनमध्ये अर्धा चमचा तूप घालूया आणि चिरून घेतलेला 1 वाटी गूळ, 3:1 असं हे प्रमाण आपण घेतलेलं आहे। मंद आचेवर एकसारखं हलवत आपल्याला गूळ वितळवून घ्यायचा आहे। या ठिकाणी आपल्याला बिलकुल पाणी घालायचं नाही। 1 चमचा किंवा 2 चमचे सुद्धा याच्यामध्ये आपल्याला पाणी वापरायचं नाही। तर या पद्धतीने एकसारखा गूळ आपल्याला वितळेपर्यंत हलवत राहायचं आहे। तूप घातल्यामुळे लाडूला छान चमक येते, यासाठी घातलेलं आहे। तुमच्याकडे नसेल तर नाही घातलं तरी काहीच हरकत नाही। अगदी 2 मिनिटातच हा गूळ आपला लाडू बनवण्यासाठी रेडी होतो। पाहू शकता तुम्ही, गुळाचा हलकासा रंग बदलायला लागलेला आहे। आता गूळ आपला तयार झालेला आहे का नाही हे कसं ओळखायचं, तर पहिली गोष्ट म्हणजे गुळाचा हलकासा रंग बदलतो, आणि दुसऱ्या पद्धतीने जर चेक करायचं म्हटलं तर या पद्धतीने वाटीमध्ये थोडंसं पाणी घ्यायचं आणि त्याच्यामध्ये गूळ टाकायचा। पाहिलं तुम्ही, बिलकुल पाण्यामध्ये गूळ वितळलेला नाही, आपला विरघळलेला नाही, तो तसाच राहिलेला आहे। याचा अर्थ आहे की गूळ आपला पूर्णपणे लाडू बनवण्यासाठी परफेक्ट शिजलेला आहे। गॅस बंद करायचा आहे आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये मुरमुरे घालायचे आहेत, आणि थोडंसं फास्टमध्ये ही प्रोसेस आपल्याला करायची आहे, आणि एकसारखे मुरमुरे आणि गूळ मिक्स करून घ्यायचा आहे। मुरमुरे छानपैकी गुळाबरोबर मिक्स झालेले आहेत। आता हे आपण एका बाजूला लावून घेऊया, जेणेकरून हे लवकर थंड होणार नाहीत आणि फटाफट याचे आपल्याला लाडू वळता येतील। थंड पाण्यामध्ये मी हात बुडवून घेतलेला आहे, जेणेकरून मिश्रण थोडंसं गरम असतानाच याचे आपल्याला लाडू वळायचे आहेत आणि मिश्रण हाताला चिकटणार नाही। पाहू शकता तुम्ही किती पटपट याचे लाडू वळले जात आहेत। गरम असतानाच लाडू वळले की छान पटपट वळले जातात। पहा किती सुंदर आपला लाडू तयार झालेला आहे। अजून एक लाडू मी तुम्हाला वळून दाखवत आहे। परत एकदा मी हाताला पाणी लावून घेतलेलं आहे। पाण्याऐवजी तुम्ही तूप जरी लावलं तरी देखील चालेल। जास्त देखील पाणी आपल्याला हाताला लावायचं नाही, नाहीतर लाडू नरम पडू शकतात, याची देखील काळजी घ्यायची आहे। हे लाडू खाण्यासाठी खूप पौष्टिक आहेत आणि पटकन होतात। 2 साहित्यामध्येच हे लाडू आपले बनवून तयार झालेले आहेत। नक्की करून पहा, मुलांना देखील खूप हे लाडू आवडतात। तयार झालेले आहेत आपले फटाफट मुरमुऱ्यांचे लाडू, तर नक्की करून पहा। लहान मुलं खूप आवडीने खातात। व्हिडिओमध्ये मी ज्या काही टिप्स सांगितलेल्या आहेत त्या लक्षात ठेवून तुम्ही लाडू बनवून पहा। रेशो जो सांगितलेला आहे 3:1, या पद्धतीनेच तुम्ही लाडू बनवा। तुमचे देखील लाडू या पद्धतीनेच खूप सुंदर होतील। नक्की बनवा आणि कसे झालेत ते कमेंट करून सांगा। रेसिपी आवडली तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका। रूम टेम्परेचरला हे लाडू 15 ते 20 दिवस टिकतात, बिलकुल खराब होत नाहीत। तर नक्की बनवा। स्वस्थ राहा, आनंदी राहा आणि घरातच राहा। लवकरच भेटूया आपल्या छानशा रेसिपीसह। धन्यवाद।